मंडळी, तर आज आपण मिशोवरील जे चांगले रिव्ह्यू देणारे प्रोडक्ट आपण आज पाहणार आहोत. तर तुम्ही आता पटकन सीसीला जॉईन व्हा. सीसीला लवकर जॉईन व्हा, म्हणजे आपण प्रोडक्ट लवकरात लवकर पाहू. कमेंट करा पटकन. कमेंट करा. मिशोवरचे आपण प्रोडक्ट पाहणार आहोत आता. संसार पंढरी आम्ही वारकरी, संसार पंढरी आम्ही वारकरी, संसार पंढरी. तर आता मी तुम्हाला प्रोडक्ट दाखवतेय. तर माझ्या विश मधले चांगले प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवणार आहे लेडीजसाठी. तर इथं मी काहीतरी आधी मी तुम्हाला ना जे होम प्रोडक्ट आहेत ते दाखवते. तर मी यातलं काय काय घेतले ते दाखवते मी तुम्हाला. मी पहिलं हे घेतलंय. प्लीज पटकन लाईक करून टाका. लाईक करा चॅनलला. पटकन लाईक करा आणि कमेंट करा. तुम्हाला काय पाहायचं असेल तर कमेंट करा. तर हे आहे वॉल हँगिंग डेकोरेशन आयटम. ओके. आणि याची जी क्वांटिटी आहे ती किती आहे ते बघू शकता. 1 2 3 4 5 6 7 8 प्रोडक्ट आहेत यात. आणि अतिशय मस्त आणि वॉलवर खूप एक अप्रतिम लुक देणार आहे. बघू शकता तुम्ही, अप्रतिम आहे. आणि याची प्राइस जी आहे आपल्याला सगळ्यांना परवडणार एवढीच आहे, जास्त मोठी नाही आहे. 133 म्हणजे 133 रुपयाची ही प्राइस आहे. आणि आता आपण याचे रिव्ह्यू बघूया. हे बघा, इमेज दाखवते पहिले मी तुम्हाला. हाय चिनू, काय चालू आहे? काही नाही रे. चिनू चालू आहे. मिशो शॉपिंग चालू आहे बघ. तर हे बघा, यांनी इथं टी व्हीच्या वरती लावलंय आणि अप्रतिम असं लुक देतंय. आणि 3.5 रेटिंग आहे याची. आणि यासारखे आहेत. आणि मी तुम्हाला दाखवते माझ्या इथं मी घरात लावलेले. हे बघा, इथं बघू शकता तुम्ही, माझे बटरफ्लायचे आहेत. त्यानंतर मी दुसरं दाखवते तुम्हाला आता. अजून एक हे मी मागवलंय बघा मंडळी.
आय एम नॉट लेझी, आय एम जस्ट ऑन एनर्जी सेविंग मोड. तर हे पण एक हँगिंग आहे बेडरूमसाठी. जेव्हा तुम्ही झोपता बेडवर त्याच्या पाठीमागे लावण्यासाठी हे एकदम बेस्ट आहे. तुम्ही हे बाय करू शकता. फक्त जस्ट ₹88 आहे. आणि जर तुम्ही 25% ऑफ आहे ह्याच्यावर. मी पण मागवलं आहे माझ्या घरच्या बेडरूमसाठी. आणि खूप एकदम असं युनिक वाटतं, काहीतरी असं बघून बरं वाटते बघायला पण. आणि याचे रिव्ह्यूज पण खूप चांगले आहेत आणि 1.5 रेटिंग आहे ह्याचं. त्यानंतर मी अजून एक मागवलं आहे ते म्हणजे हे एक मागवलेलं. ADYM 3D मशरूम शेप कलर चेंजिंग LED नाईट लाईट लॅम्प. ओके, तर हे पण मी एक मागवलं आहे घरच्या बेडरूमसाठी. म्हणजे जिथं आपण झिरोचा बल्ब वगैरे वापरतो त्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. म्हणजे दिसायला पण खूप छान वाटतं आणि एक छान लुक देतं बेडरूमला. तर तुम्ही हे नक्की बाय करू शकता. हे बघा, ह्याचे इमेज पण बघा, सेम टू सेम माझं असंच आहे. मी घरी मागवलंय ते आणि असा एक लुक देतो बघा नाईटला. ओके, त्यानंतर मी हा एक मागवला. त्यानंतर मी हे वॉल स्टिकर मागवले, बेडरूमसाठीच मागवले. ₹89, जस्ट ₹89 आहे. बघू शकता तुम्ही. इट्स अ व्हेरी नाईस लुक. आता मी तुम्हाला इमेज दाखवते. इथं नंबर वाईज असतात, ते नंबर वाईज लावायचं आणि बेडरूमला एक क्लासी लुक येतो बघा. आणि इथं कमेंट पण दिलेली आहे, रिव्ह्यू दिलेला आहे. व्हेरी गुड प्रोडक्ट, सो नाईस, आय लाईक द पिक्चर्स, आय लव्ह यू मिशो, थँक्यू. ओके, बघा असे नंबर दिलेले आहेत, त्या नंबरप्रमाणे लावायचं आणि एक आपलं छान क्रिएट लुक होतं तयार. हे बघा, इथं लावले आणि याचा रिफ्लेक्शन आरशामध्ये दिसतंय. किती भारी वाटते बघा. आता यातलं मला तुम्ही सांगा, तुम्हाला काय पाहायचं आहे, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. यातलं कमेंट करून सांगा मला, तुम्हाला काय यातलं कोणतं प्रोडक्ट पाहायचं आहे.
ओके. एक कमेंट आली आहे प्रांजल ब्लॉग म्हणून. 476 न्यू स्टायलिश कुर्ता सेट. ओके. ओके. येस. अप्रतिम आहे कलर याचा. याच्यामध्ये 3-4 कलर अवेलेबल आहेत बरं का. आपण हा बघू बघा. त्यानंतर आपण पण इथं 4XL ची साईज अवेलेबल आहे. आणि इथं बघूया. इथं तर काही एवढं खास दिसत नाही आहे. ज्याप्रमाणे इमेजमध्ये दिसते ना त्याप्रमाणे इथं काही एवढं छान दिसत नाही आहे. तर ह्याला मी माझ्या विश लिंक म्हणून काढून टाकते. आपण हे पाहू. देसी स्वॅग कॉम्बो वुमेन ट्रेंडी लॉंग अनारकली रेयॉन प्रिंटेड फॅशन. हे बघा. दिसायला तर खूप छान वाटतंय.